जय श्रीराम मंडळी, आमचा व्हिडिओ पाहण्यासाठी रामकृष्ण हरीचं बटन दाबा, कारण की आपल्याला जन्म मिळालेला आहे तो रामकृष्ण हरी मंत्र म्हणण्यासाठी. तुकाराम महाराज म्हणतात, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. मी बाबासाहेब महाराज ढाकणे आणि सर्व तुमच्या लहान थोर मंडळींच्या पायाशी नम्र होतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. महाराज, रामायण हे गोड अशी कथा आहे. ज्या टायमाला हनुमंतरायाची भक्ती, हनुमंत महाबळी दाढी रावणाची जाळी, तया माझा नमस्कार वारंवार निरंतर, करोनी उड्डाण केले लंकेचे दहन, याने जाळेली लंका धन्य धन्य म्हणे तुका. ज्या टायमाला सीतामाईचं रावणाने हरण केलं आणि तो कथा भाग असा आहे. रामप्रभू आले, मारीच मामा हे सोन्याचं हरण झाले आणि सीतामाईला त्या सोन्याची महाराज आस्था निर्माण झाली आणि सीतामाईला वाटलं की या हरणाच्या कातड्याची महाराज चोळी आपण शिवली तर काय सुशोभित मनोहर अशी चोळी दिसेल. त्यावेळेस रामप्रभूला सीतामाईने शब्द टाकला. त्यावेळेस रामप्रभू म्हणाले की नको नको, परंतु सीतामाईने ऐकलं नाही आणि रामप्रभू त्या हरणाला मारण्यासाठी धावले आणि नंतर हरण ते महाराज रामप्रभूला घेऊन वनामध्ये गेलं. परंतु तो मारीच मामा होता. जसा दुर्योधनाचा शकुनी मामा होता तसाच हा रावणाचा सुद्धा मामा होता, मारीच मामा. त्यांचं नावसुद्धा मारीच आणि दुर्योधनाच्या मामाचं सुद्धा नाव शकुनी. या आज कलियुगामध्ये कित्येक शकुनी आहे, परंतु त्या शकुनींनी आपला वाईट विचार टाकून चांगला विचार माणसाने मनात धारण करावा. माणसाचा आचार विचार आणि उच्चार याकडे माणसाने लक्ष द्यावं आणि माणसाने व्यसनापासून दूर राहावं. महाराज शिवाजी महाराजांनी राज्य केलं तर अशा दारूच्या पैशावर राज्य नाही चाललं. शिवाजी महाराजांनी घाम गाळला आणि स्वतः तलवार घेऊन अधर्माचा नाश केला आणि धर्माचं पालन केलं. महाराज असे ते शिवाजी महाराज होते. तसेच रावण आणि दुर्योधन नव्हता. रावणाचं हे राज्य लबाडीने रावणाने राज्य वाढविलं होतं. कारण की जे लबाड असतं ते टिकत नसतं, जे सत्य असतं ते सत्यच असतं. महाराज, सत्याचा न्याय उशिरा आहे परंतु सत्य आहे आणि सत्य हे टिकणारं आहे. त्याकरता माणसाने सत्य बोलावं, सत्य वागावं आणि सत्याचं पालन करावं. देवाच्या कथा ऐकाव्या. असा हा माणसाचा जन्म भगवंताने आपल्याला दिलेला आहे. ज्या टायमाला जन्म होतो त्या टायमाला म्हणतो देवा मला या गर्भयातनेतून सोडो बघ. तेव्हा देव धावून येतो आणि देव सोडवतो आणि हा नंतर या कलियुगाचा वारा लागल्यानंतर देवाला म्हणतो मी केव्हा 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 म्हणालो होतो तुला की तुझं नाव घेईन. देव सांगतो माझं नाव घे, तू तरुण जाशील. परंतु हा म्हणतो केव्हा केव्हा केव्हा. याला कलियुगाचं महाराज वारं लागल्यानंतर हा याच्यामध्ये बदल होतो. असा हा जीवात्मा आहे. जीव तो आत्मा तो परमात्मा, परंतु त्याला तसं वळण लावावं लागतं. अर्जुनाने विचारलं की हे देवा, भगवंताचं नाव घेतल्यानंतर माणसाला मोक्ष मिळतो, परंतु देवांची आणि यमराजाची बैठक झाली. यमराजा देवाने सांगितलं की जो माझं नाव घेईल मरते वेळेस प्राण सोडते वेळेस तो माझ्या लोकाला येईल. परंतु यमराजा म्हणू लागला की सर्वच लोक मरत्या वेळेस तुझं नाव घेतील, मग आमचं गिऱ्हाईक. तेव्हा देवाने सांगितलं अरे जो जन्मल्यापासून मरेपर्यंत माझ्या नावाचा नामघोष करतो
तो कसा आपल्या बजरंगबलीसारखा हनुमंतराय हे नंबर 1 भक्त होते महाराज. मनामध्ये कशाची आस्था नव्हती. नाव घेतलं म्हणजे मला या मोबदल्यात काही भगवंताकडून घेईन असे त्यांचा विचार नव्हता. 11वा रुद्र हनुमंतराय भक्तीचे सागर आणि भक्ती कशी करावी हे हनुमंतरायाकडून शिकून घ्यावं महाराज. हनुमंतरायांनी भक्ती केली ती जगाच्या आगळी वेगळी केली आणि महाराज ते सेवक होते. आईने सांगितलं तू ज्यांच्याबरोबर युद्ध करशील आणि तुझा त्यांच्याबरोबर समोर टिकावं लागणार नाही ते तुझे गुरु. त्या टायमाला हनुमंतरायाने पर्वत फेकले रामप्रभूच्या अंगावर, परंतु टिकावं लागला नाही महाराज. हनुमंतराय विचार करू लागले की हेच रामप्रभू आपले गुरु आणि सीतामाईचं हरण झालं. लक्ष्मण दादाने सांगितलं की हे माते तुम्ही आता या रेषेच्या बाहेर रेष वलांडायची नाही, कारण की सीतामातेने खरतड असे शब्द सीतामाता बोलली होती महाराज. ती लक्ष्मीचा अवतार सीतामाता, ती जर आपल्या डोक्यामध्ये विचार करून बोलू शकत नाही तर आपल्या ज्या सामान्य महिला आहे त्या काय महाराज. तरी सामान्य महिलांनी सुद्धा पतीला पती परमेश्वर मानावा आणि आपल्या जीवीला लगाम द्यावा. या संसारामध्ये महाराज दुसरं काही सुख नाही. गोड बोललं म्हणजे तुमचा संसार गोड होणार, वाईट बोललं म्हणजे तुमचा संसार वाईट होणार. हा संसाराचा योगक्षम भगवंत चालितो आणि भगवंताच्या नामाच्या गजरामध्ये आपण जर रंगलो तर महाराज नक्कीच संसारामध्ये सुख लाभल्याशिवाय राहणार नाही. त्याकरता हनुमंतराय हे उड्डाण घ्यायचे आणि रामप्रभूवर बाण सोडायचे. आणि अगोदरची कथा अशी आहे, सीतामातेचं हरण केलं. लक्ष्मण दादानी सांगितलं की या रेषेच्या बाहेर येऊ नका, परंतु सीतामाईला भुरळ पडलं आणि तो रावण कपटी रावण आला आणि त्याने सीतामाईचं हरण केलं. पुष्पक विमानामध्ये घेऊन जात असता पहा देवाचे भक्त कसे असतात महाराज. गरुड होता, गरुड आणि संपाती हे दोघंजण भाऊ होते. ज्या टायमाला संपाती हा मोठा होता आणि गरुड लहान होता, दोन्ही भावाचा जन्म झाला, परंतु संपाती हा दुष्ट बुद्धीचा होता. संपातीने जन्म झाल्यानंतर सूर्यावर झेप घेतली आणि सूर्यावर झेप घेतल्यानंतर त्याचे दोन्ही पंख जळाले महाराज. तो एका गुहेमध्ये पडून राहिला आणि नंतर तो मरण पावला. नंतर गरुड राहिला आणि गरुड हा हे देवाचं वाहन आणि गरुड सीतामाईला रावण घेऊन जात असता धूर्त रावण होता. या कलियुगामध्ये बी धूर्त रावण आहे. त्यांनी आपल्याच मनाला विचारावं की आपण कसे आहे. आपलं मन सांगित असतं की तू कसा आहे. जर लबाड काम केलं तर त्याची लबाडी त्याचं मन सांगत असतं, त्याचं मन त्याला झोप येऊ देत नाही महाराज. चांगलं काम केलं तर त्याला शांत अशी झोप लागते, सत्य वागला तरी शांत त्याला झोप लागते. आणि आपलाच आत्मा आपल्याला सांगत असतो की तू लबाड आहे की तू सत्यवादी आहे. त्याकरता आपल्याच आत्म्याला आपण विचारायचं. आणि आपण जर चांगलं वागलो महाराज तर सर्व जग चांगलं वागेल आणि जगामध्ये असे दुष्ट परिणाम भोगण्याची आपल्याला वेळ येणार नाही. त्याकरता आपण चांगलं वागावं. आणि हनुमंतराय म्हणतात की तुम्ही भक्ती करा, कशी करा. त्यावेळेस गरुड धावून आला महाराज आणि रावणावर झेप मारली. गरुडाची अशी भक्ती आहे, निश्चिम भक्ती आहे. गरुड धावला आणि एक श्री आक्रोश करते आहे, आपण तिची मदत केली पाहिजे. त्याकरता गरुड म्हणू लागला की हे भगवंता. हॅलो, हां काय ते जाय म्हणा तुम्ही, काही हरकत नाही. नंबर माझ्याजवळ त्या याच्याकडून घे म्हणा, स्वपानकून घे, स्वपानकून. नाही नाही, धुरपत बाबाचा नातू स्वपान धुरपत बाबाच्या घरी जाय म्हणा. स्वपानजवळ त्या योगेशचा नंबर आहे, या हुशाच्या मुलाचा. हा त्याच्याजवळ नंबर आहे. आता मला काढता येणार नाही, मग व्हिडिओ चालू आता. हा
सोपान देतो ताबडतोब. हनुमंतरायाची अशी भक्ती आहे महाराज. या भक्तीमध्ये कधीसुद्धा डिस्टर्ब येतो आणि भक्तीचं काम असं आहे की मनापासून माणसाने भक्ती करावे. माणसाचं जे आसन आहे ते चांगल्या रीतीने टाकावं आणि देवाचं नामस्मरण करावं. ज्या टायमाला सत्यभामेने हट्ट धरला की माझ्या पोटी संतती पाहिजे, त्या टायमाला कृष्ण भगवंतांनी महाराज 1000 कमळं हे महादेवाला अर्पण केले. पहा, मग देवसुद्धा भक्ती करू शकतात, तर आपण का करू नये. आणि आपल्याला या मृत्यूलोकी व्हावा जन्म असा आम्हा असे देवसुद्धा मनामध्ये इच्छा बाळगतात, परंतु त्यांना जन्म मिळत नाही महाराज. आपलं काहीतरी पूर्वजन्मीचं भाग्य आहे, आपल्याला माणसाचा जन्म मिळाला. माणसाला 84 लक्ष योनी फिरून हा माणसाचा जन्म मिळतो. 84 लक्ष योनी अशा आहे, किडे माकुडे मुंग्या, त्यांना काय येतं हो, त्यांना बोलता येत नाही, देवाचं भजन करता येत नाही. आणि आपला हा जर जन्म निघून गेला तर आपण नंतर पस्तावा होईल. आणि नंतर काय पस्तावा होऊन काय फायदा महाराज. त्याकरता जोपर्यंत आपले हातपाय चालतात, तोंड चालतं आणि आपल्याला नामस्मरण करता येतं, तोपर्यंत उठता बसता राम राम, खाता पाणी पिता राम राम, दारू पिता नाही पाणी पिता. जो दारू पितो महाराज तो नरकामध्ये जातो आणि यमदूत त्याच्या तोंडामध्ये कडक असं तापलेलं लोखंडाचं पाणी सोडतात महाराज. परंतु त्या दारुड्याला बेवड्यांना कळत नाही. त्यांनी व्यसनापासून दूर राहावं, कारण की व्यसनापासून अशी हानी आहे. तंबाखू सिगरेट या पुडीवर लिहिलेलं असतं की हे हानिकारक आहे, याच्यापासून कॅन्सर होतो, तरी लोक महाराज खातात. त्यांनी सांगितलं, कंपन्यावाल्यांनी सांगितलं, आणि तुम्ही जर घेतलं नाही तर आपोआप कंपनी बंद पडेल. तुम्हीच विचार करावा, प्रत्येकाने विचार करावा. नको ती पुडी आपलं जेवण करायचं महाराज. ज्वारी बाजरीची गव्हाची भाकर खायची, त्यामध्ये तुमची भूक हरून जाते आणि या पुडीने तुम्हाला कॅन्सर होतो. हे सुद्धा आपल्या डोक्यात नाही. त्याकरता माणसाने व्यसनापासून दूर राहावं. दारूपासून किती हानी आहे महाराज. दारू जो पिणारा माणूस आहे त्याच्या खिशातला पैसा खर्च होतो. खर्च झाल्यानंतर तो दारूच्या दुकानातून निघतो, तोंड झटकितो आणि त्याच्या तोंडामध्ये नरक पडलं की काय असं त्याला वाटतं. ते कडू झेर विष महाराज तो प्राशन करतो आणि नंतर रस्त्याने चालला असता समोरचा जो माणूस येतो तो सुद्धा बाजूला सरकतो. पुढं गेल्यानंतर थोडी त्याला निशा येते आणि जो समोरचा माणूस सुद्धा पाहतो. समोरचा माणूस येतो आणि त्या दारुड्याच्या 5 फूट अंतराने महाराज दुरून जातो. जय राम, जय श्रीराम, जय श्रीराम. आपली जी कथा होती पहिल्या भागामध्ये चाललेली होती, हनुमंतरायाची भक्ती कशी आहे. ज्या टायमाला गरुडाने रावणावर झेप मारली, त्या टायमाला गरुडाने विचारलं की हे रावणा, तू हे कृत्य काय करीत आहेस. गरुड त्याला ज्ञान सांगू लागला, परंतु रावण हा धूर्त होता. रावण म्हणू लागला की हे तू गरुडा, तू कोण आहेस आणि तू का काय वार घेतो आहेस. दुष्ट माणसाचं काम असतं महाराज की सज्जनाला दाबायचं आणि आपला पाया वर करायचा, असा तो रावणाने विचार न करता आपलं गरुडाला तो बोलू लागला कसं बस. आणि काहीसं बोलल्यानंतर रावण हा धूर्त होता. रावणाने काय केलं, हे गरुडा तुझं मरण कशात आहे असं रावणाने गरुडाला विचारल्यानंतर गरुड सांगू लागला. गरुड हा सत्यवादी होता आणि खोटं बोलत नव्हता. गरुडाने सांगितलं की माझ्या पंखामध्ये मरण आहे. तेव्हा गरुडाने सुद्धा विचारलं की तुझं कशात मरण आहे. तेव्हा रावण हा लबाड होता, कारण की त्याचा मारीच मामा लबाड होता आणि तो सुद्धा लबाडच होता. मारीच मामाची शिकवण होती महाराज. जसा दुर्योधनाला शकुनी मामा शिकवित होता तसाच मारीच सुद्धा रावणाला बोध करीत होता. त्यावेळेस त्यांचा बोधसुद्धा लबाड होता आणि रावण
गरुडाने विचारलं, तुझं मरण कशात आहे? तेव्हा रावणाने सांगितलं, माझं मरण माझ्या पायाच्या अंगठ्यात आहे. कारण की महाराज, त्याचं जे मरण होतं त्याच्या हृदयामध्ये एक अमृताची कुपी होती, त्यामध्ये होतं, परंतु तो लबाड होता. रावणाने सांगितलं, माझ्या अंगठ्यात आहे. रावण हा लबाड जितका लबाड होता तितकाच बुद्धिमान होता. कारण की त्याला माहीत होतं गरुड हा आपल्या अंगठ्यावर झेप घेण्यासाठी येईल, तेव्हा आपण त्याचे पंख कापून टाकू. गरुड झेप घेतली आणि रावणाने दोन्ही पंख कापले. महाराज, राम प्रभू आले आणि गरुडाची दशा पाहिली आणि गरुडाला विचारू लागले की हे गरुडा, ही दशा कोणी केली? राम झाडांना विचारू लागले, माझी सीता पाहिली का? माझी सीता पाहिली का? तेव्हा गरुडाकर पत्ता लागला आणि गरुडाने राम प्रभूच्या मांडीवर महाराज जय श्रीराम म्हणून आपला देह अर्पण केला. आणि आपला देह अर्पण केल्यानंतर त्याचा उद्धार झाला. रामप्रभू तेथून निघाले आणि नंतर ते पुढे चालत असताना नंतर हनुमंतरायाची आणि भेट झाली. हनुमंतरायाने पाहिलं की कोण दोन मनुष्य येत आहे आणि ज्या टायमाला रावणाचं विमान गेलं त्या टायमाला सीतामातेला वानर सेना खाली दिसली. त्या टायमाला सीतामातेने आपल्या गळ्यातले वस्त्र काढले, आपल्या गळ्यातले दागिने काढले आणि एका वस्त्राच्या गाठ बांधून खाली फेकले. ते हनुमंतराय आणि सुग्रीव यांनी ते जतन केले आणि एका गुहेमध्ये ते ठेवून दिले. सुग्रीव आणि हनुमंत यांची दोस्ती कशी झाली ती सांगतो, ती ऐका. ज्या टायमाला सुग्रीव आणि वालीव दोन भाऊ होते. एकाचा जन्म, सुग्रीवाचा जन्म सूर्यापासून आणि वालीचा जन्म इंद्रापासून असा झालेला होता. आणि वालीच्या गळ्यामध्ये अशी एक माळ होती, जोपर्यंत वाली युद्ध करेल तोपर्यंत त्याला थकवा येत नव्हता. आणि सुग्रीवसुद्धा सूर्याचा होता, त्यालासुद्धा सूर्याचा बळ होतं. ज्या टायमाला दोघं भाऊ राज्य करीत होते, वाली हा राजगादीवर बसलेला होता. आणि एक वेळ अशी आली, एक बृहंडा नावाचा राक्षस होता, दैत्य धावून आला आणि वालीच्या राज्यावर आक्रमण केलं. परंतु वालीने त्या बृहंडाला पळवून लावलं आणि बृहंड पुढं वाली मागं, बृहंड पुढं वाली मागं. आणि त्या बृहंडाचा असा देश होता, एका भुयारामध्ये त्याचा गाव होतं आणि त्या भुयारामध्ये ते बृहंडा नावाचा राक्षस शिरला. आणि बृहंडा नावाचा राक्षस शिरल्यानंतर वालीसुद्धा त्या गुहेमध्ये, त्या भुयारामध्ये शिरला. आतमध्ये त्याचं राज्य होतं. युद्ध चालू झालं. वालीने त्याच्या सैन्याचा संहार केला आणि असा रक्ताचा असा पूर चालला. महाराज, त्याचं लाखो हजारो असं सैन्य होतं. अक्षोनी, कितीतरी अक्षोनी सैन्य त्या राक्षसाचं होतं. राक्षसाचा वाली प्रहार करू लागला आणि त्यांच्या रक्ताचा पूर त्या भुयारातून बाहेर निघू लागला. सुग्रीवाला वाटलं 8 दिवस झाले दादाचा पत्ता नाही. तेव्हा सुग्रीवाने शोध घेतला, तेव्हा वाली त्या भुयारातून रक्त येत होतं. वाली ज्या भुयारात गेलेला होता त्या भुयाराच्या समोर सुग्रीवाने ठाण मांडून बसला, परंतु पत्ता नाही. नंतर वाटलं की हे रक्त येत आहे, आपल्या वालीचा वध झाला. तेव्हा सुग्रीव परत आला. त्याची सैन्याने समजूत काढली आणि सैन्याने त्याला गादीवर बसविलं. महाराज, वालीची पत्नी रुमा आणि सुग्रीवाची अशा 2 पत्न्या होत्या. आणि वालीचा जो मुलगा होता आगंद, त्याचं नाव होतं, तो सुद्धा वालीसारखा पराक्रमी होता, परंतु तो लहान होता. आणि सुग्रीवाने नंतर आपल्या डोक्यावर छत्र धरलं आणि तो राज्यकारभार पाहू लागला. वाली हा 6 महिने युद्ध करीत होता. महाराज, 6 महिने युद्ध झाल्याच्या नंतर वालीने सर्व ब्रह्मांडाच्या राक्षसाचा संहार केला आणि वाली त्या भुयारातून बाहेर निघाला. परंतु सुग्रीवाने बाहेरून कोणी, त्या आतून कोणी आपल्या सैन्यावर आक्रमण करू नये याकरता सुग्रीवाने त्याला एक शीळ लावली होती. वाली आला, परंतु ती शीळ असल्यामुळं त्याला बाहेर येता येईना. आणि वालीने नंतर त्याला एक छिद्र दिसलं, सूर्यप्रकाश पडलेला होता. वालीने त्या लात मारली, शीळ बाहेर फेकली आणि बाहेर येऊन गर्जना केली. गर्जना केल्यानंतर महाराज
सुग्रीवाला धक्का बसला आणि वालीचा त्याने आवाज ओळखला की आपला दादा आलेला आहे. आणि सुग्रीवाने आपलं सैन्य घेऊन त्याला सामोरा गेला आणि सामोरा षोडोपचारे पूजा करून वालीला नगरामध्ये आणलं. परंतु वालीने सुग्रीवाच्या डोक्यावर छत्र पाहिल्यानंतर तळपायाची आग मस्तकाला गेली आणि वाली हा संतापाने लाल झाला आणि सुग्रीवाला म्हणू लागला की तू माझ्या मदतीला न येता तू डोक्यावर छत्र धरलं आणि मी मरावं आणि तू राज्यकर्ता बनावं, राजगादीवर तू बसावं असा तुझ्या मनामध्ये विचार होता, म्हणून तू हे कार्य केलेलं आहे. तेव्हा सुग्रीव म्हणू लागला, हे दादा, असं माझ्या मनात काहीच नसतं. या संसारामध्ये सुद्धा तसंच आहे महाराज. चोर एक असतो आणि दुसऱ्यावर संशय घेतला जातो. चोर हा दूर पळून जातो आणि जो सत्यवादी संशयाने दुसऱ्याला मार मिळतो. असं या जगामध्ये कृत्य चालू आहे. त्याकरता माणसाने व्यसनापासून दूर राहावं. दारू, गुटखा, बिडी, तंबाखू या सर्व व्यसनापासून महाराज दूर राहावं आणि आपलं जीवन सार्थक करावं. कारण की दारूने हानी होते, माणसाच्या पैशाची हानी होते, माणसाच्या माणुसकीची हानी होते. एखादा दारुड्या समोरून आला की माणसं एक हातापासून दुरावतात आणि त्याच्यासमोर माणूससुद्धा येत नाही महाराज. घरी गेल्यानंतर लेकरं बाळंसुद्धा महाराज त्याला थरथर कापतात. आणि त्या दारुड्याचं असं काम असतं, त्याच्या डोळ्यामध्ये ती दारूची निशा असते आणि तो कोणालाच काही समजत नाही. त्याच्या चड्डीला 2 थिगळा असतात, परंतु तो म्हणतो फाडून टाकीन, पेटवून देईन, चेतून देईन. माझ्यासारखा उदार नाही, माझ्यासारखा दाता नाही, अशा तो गप्पा मारीत असतो. जोपर्यंत त्याची ती दारू त्याच्या डोळ्यात रक्त उतरलेलं आहे तोपर्यंत तो असा विचार करीत नाही की आपले लेकरं बाळं कसे आहेत, बायको कशी आहे. बायकोच्या डोक्याला 6 महिन्याने तेल नाही महाराज. लेकरा बाळांना